खरंच अशी अनेक पाखरे या आपल्या कुमुद विद्या मंदिर शाळेत येऊन उंच भरारी घेऊन गेली आहेत. आजही शाळेला अशा प्रत्येक विद्यार्थ्याची आठवण आहे आणि विद्यार्थ्यांनाही शाळेची तितकीच ओढ आहे. विद्यार्थी आणि शाळा हे नातं अतूट आहे. ही आपली कुमुद विद्या मंदिरची 42 वर्षे जुनी इमारत आहे. जुनं ते सोनं म्हणतात ना, ते अगदी बरोबर. ह्या जुन्या इमारतीत तुमच्यासारखे अनेक विद्यार्थी शिकून गेलेले आहेत, घडून गेलेले आहेत. ते आपापल्या क्षेत्रात, आपापल्या करिअरमध्ये नावलौकिकास पात्र ठरले आहेत. अशा अनेकांची नावे आपल्याला घेता येतील, पण वेळेची मर्यादा लक्षात घेऊन नावांचा मोह मी टाळते. अशी ही आपली जुनी इमारत आता नवीन रूप धारण करते आहे. काम तर अत्यंत वेगाने चालू आहे. कोविडमुळे आमची ही शाळा विद्यार्थ्यांशिवाय सुन्न वाटत असली तरी इमारतीच्या बांधकामाला मात्र वेग आला आहे, हा योगायोगच म्हणावा लागेल. जून-जुलैपर्यंत इमारतीत 20 वर्ग बांधण्याचा आमच्या संस्थेचा मानस आहे. तुमच्यासारख्या माजी विद्यार्थ्यांच्या साथीमुळे तो नक्कीच पूर्ण होणार आहे आणि आमचे आजी विद्यार्थी नव्या इमारतीत हसत हसत प्रवेश करणार आहेत. याहून आम्हाला वेगळा आनंद काय असेल. 1995च्या विद्यार्थ्यांनी, त्यातील राहुल रेणके यांनी पुढाकार घेऊन व्हिडिओ पाठवला, संस्थेला मदत केली. यातच शाळेने केलेले संस्कार दिसून आले. शाळा धन्य धन्य झाली. त्याबद्दल प्रथम आपल्या संस्थेचे संस्थापक विश्वस्त आदरणीय पाटील सर, संस्थापक तथा कार्यकारी विश्वस्ता आदरणीय पाटीलबाई यांकडून तुमचे खूप खूप कौतुक, तसेच तुमचे खूप खूप आभार. जसे शाळा आणि विद्यार्थी यांचे नाते अतूट असते, त्याप्रमाणे गुरु व विद्यार्थी यांचेही नाते अतूट असते. शाळेतील विद्यार्थ्यांची प्रगती व्हावी यासाठी प्रत्येक शिक्षक झटत असतात. शिक्षकाला आपल्या विद्यार्थ्याबद्दल कायम प्रेम, माया, आपुलकी असते. मग तो आजी विद्यार्थी असू दे, अन्यथा माजी. मग ऐकूया 1995च्या विद्यार्थ्यांबद्दल त्यांचे गुरुजन काय बोलतायत. जसे शाळा आणि विद्यार्थी यांचे नाते अतूट असते, त्याप्रमाणे गुरु व विद्यार्थी यांचेही नाते अतूट असते. शाळेतील विद्यार्थ्यांची प्रगती व्हावी यासाठी प्रत्येक शिक्षक झटत असतात. शिक्षकाला आपल्या विद्यार्थ्याबद्दल कायम प्रेम, माया, आपुलकी असते. मग तो आजी विद्यार्थी असू दे, अन्यथा माजी. मग ऐकूया 1995च्या विद्यार्थ्यांबद्दल त्यांचे गुरुजन काय बोलतायत. मुलांनो, सगळ्यांना शुभ आशीर्वाद. बघा, विज्ञान किती पुढे गेलं आहे ना मुलांनो. आम्ही आता सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आणि तुम्ही 40मध्ये शिरला असाल आणि अशा वेळी या माध्यमातून आपली भेट होते. मुलांनो, खरंच खूप खूप आनंद होतो आहे. त्याचं वर्णन मात्र शब्दात येते मुलांना. दुसरी गोष्ट अशी, तुम्ही छान व्हिडिओ बनवला आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघता आलं. अन्यथा अरुण पानसरेला मी ओळखलंच नसतं. मला तेव्हाचा 8वीतला अरुण पानसरे आठवतो आहे की जो कधीही पुढे पुढे न येणारा विद्यार्थी. मला वाटतं त्यावेळेला आपण प्रज्ञा, प्रावीण्य या परीक्षांना मुलांना बसवायला सुरुवात केलेली आणि आपला अरुण हा त्या परीक्षेमध्ये यशस्वी ठरला होता. असा तो पहिला विद्यार्थी होता माझ्या माहितीप्रमाणे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून बरे तुमचे सगळ्यांचे चेहरे पाहता आले इतके वर्षानंतर. खूप आनंद झाला. मुलांना, तुम्ही व्हिडिओमध्ये जी संकल्पना मांडली आहे ना, ती पण खूपच चांगली आहे. त्याच्यामुळे आम्ही हा व्हिडिओ व्हायरल करणार आहोत. तुम्ही आम्हाला परवानगी द्यावी, म्हणजे अन्य विद्यार्थ्यांना पण या पद्धतीने मदत करता येईल. मुलांना, आणखीन एक गोष्ट तुम्हाला मी सांगते की आदरणीय पाटील सरांची थोडीशी अशी इच्छा आहे की आपण आपलेच आजी, माजी शिक्षक आणि आपले माजी विद्यार्थी
यांच्याकडूनच निधी संकलन करूया. शक्यतो आपल्या पालकांना आता या कोविडच्या काळात कितपत आपल्याला निधी देता येईल याबद्दल जरा शंका आहे आणि म्हणून त्यांचा एक जो विचार आहे तो मी तुमच्यासमोर मुलांनो मांडला. सुरुवातीला मी म्हटलं की आम्ही सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आहोत. तर मुलांना थोडीशी माहिती देते मी तुम्हाला की जुलै 2022मध्ये मी सेवानिवृत्त होणार. आपले आदरणीय दिंडे सर आता उपमुख्याध्यापक आहेत आणि ते यावर्षी 30 मेला सेवानिवृत्त होत आहेत आणि मग त्यांच्या जागी आपल्या बेडसेबाई ज्या पर्यवेक्षिका आहेत त्या उपमुख्याध्यापिका होतील आणि त्या 2022 सप्टेंबरमध्ये सेवानिवृत्त होतील आणि त्यावेळेला आपले झोपे सर मुख्याध्यापक असतील. तर अशी तुम्हाला एक वरिष्ठांची यादी शेअर मी केली. असो मुलांना, तुम्ही व्हिडिओ पाठवलात आणि सगळ्या मागच्या आठवणी जाग्या झाल्या. त्यातली एक आठवण म्हणजे अशी की पाटीलबाई आम्हाला वेळापत्रक द्यायच्या ना, तर पहिल्यांदा त्याच्यामध्ये अचा वर्ग दिला की आम्हाला जरा भीतीच वाटायची. कारण अच्या वर्गामध्ये शिकवताना तुमच्यासारखे धीट, हुशार आणि टॅलेंटेड विद्यार्थी असतील तर ते कधीही कोणती शंका विचारतील याचा काही नेम नसायचा. पण मुलांनो, असं जरी असलं तरी झालं काय की मुलांना शिकवत असताना आम्ही एवढी तयारी करायचो की मुलांबरोबर आम्हीसुद्धा घडत जायचो. तर जसं व्यक्ती घडत असताना आईवडील, शाळा यांचा जसा मोलाचा सहभाग असतो तसा मुलांनो माझ्या घडण्यात तुमचाही सहभाग आहे आणि म्हणून तुम्हाला थँक्स म्हणते. दरवर्षी मला नवीन मुलं समोर आली की असं वाटतं, अरे आपण या मुलांना छान शिकवला, आपण मग मागच्या मुलांना किती बेकार शिकवलं असेल असं विनाकारण मनात येतं. आता खरं खोटं तुम्हाला माहिती, कारण मुलांना नवीन मुलं आली की नवीन कल्पना सुचत जातात आणि त्या पद्धतीने त्या मुलांना शिकवलं जातं. असो एक विचार तुमच्यासमोर शेअर केला. आणि मुलांना शेवटी एवढंच की तुम्ही हा जो निधी गोळा करून दिला त्याबद्दल मी तुम्हाला थँक्स म्हणते. मी स्वतः शाळेची माजी विद्यार्थिनी आहे, त्याच्यामुळे आपल्याला शाळेच्या ऋणात राहायला नेहमीच आवडतं. तसं आपण ऋणात राहूया. तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये आपल्या शाळेला मंदिर, देऊळ असं संबोधलं आहे. तर खरंच आपली शाळा म्हणजे एक चांगलं मंदिर आहे आणि त्या मंदिरात येणारे सगळे विद्यार्थी हे आमचं दैवत आहे आणि आम्ही पुजारी आहोत. त्यांच्यासाठी जे काय करता येईल ते करण्याचा सगळा प्रयत्न मी मुख्याध्यापिका, बेडसेबाई, झोपे सर, त्याच्यानंतर दिंडे सर आणि आपली सगळी शिक्षकांची टीम करतच असते. आणि म्हणून या मंदिराचा जो कळस आहे ना मुलांनो, जो एकदा बांधला की तो पक्काच असतो. तो कळस चकचकीत करण्याचं काम मात्र आम्ही जोपर्यंत शाळेमध्ये काम करतो आहे तोपर्यंत करत राहणार, यात काही वादच नाही. आणि मग शेवटी तुम्हाला मुलांना मी एक निमंत्रण देते की 24 तारखेला बक्षीस समारंभ आहे. त्याची लिंक मी राहुलला शेअर केली. राहुलकडनं ती तुम्हाला मिळेल. यूट्यूबवर तो टाकलेला आहे व्हिडिओ, तुम्हाला सवडीने तो केव्हाही बघता येईल. आणि दुसरं म्हणजे मुलांनो, तुम्ही जो निधी दिलेला आहे तर असं प्लान आहे संस्थेचा की साधारण या जूनमध्ये 20 वर्गखोल्या बांधून होतील. एवढा निधी भराभर जमवायचा आहे की आत्ता जून जुलैमध्ये जेव्हा कोविडनंतर पहिल्यांदा विद्यार्थी उत्साहाने येतील, कारण त्यांना पण घरी बसून मुलांना खूप कंटाळा आला आहे, तर असे सगळे उत्साही चेहरे नवीन इमारतीतच प्रवेश करतील. तर हा मोठा चांगला योगायोग माझ्या मते मुलांना आलेला आहे. तर तुम्ही इतक्या लवकर माझं आव्हान स्वीकारलं आणि चांगल्या पद्धतीने 41,202 अशी रक्कम तुम्ही संस्थेला डोनेट केलेली आहे. काहींनी तर असंही व्यक्त केलेलं आहे की प्रत्येक महिन्याला तुम्ही रक्कम देणार आहात. तर मला खूप आनंद झाला मुलांनो. परत एकदा थँक्स. लवकरच तुम्ही तुमच्या मुलांसह आणि तुमच्या पती, पत्नी यांच्यासह नवीन इमारतीला नक्की भेट द्याल. मुलांनो, तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करताय त्या क्षेत्रात तुम्ही तुमचा वेगळा ठसा उमटवला असेलच, पण त्या क्षेत्रात तुम्हाला आणखीन करिअरच्या उच्च संधी मिळो. तुम्हाला सर्वांना, तुमच्या कुटुंबाला निरामय उदंड आयुष्य लाभो, ह्याच माझ्याकडून शुभेच्छा. थँक्यू मुलांनो.
नमस्कार मुलांनो, मी अनुराधा बेडसे. मी तुम्हाला 10वीला शिकवलेलं नसलं तरीही 25 वर्षांनी तुम्हाला व्हर्च्युअली भेटून खूप आनंद झाला. तुमच्या बोलण्यातून जे मला जाणवलं वेगळेपण ते असं की तुम्ही जो कृतज्ञता निधी जमा केला आहे तो तुम्ही एकदाच देऊन थांबणार नाही आहे, तर तुम्ही दर महिन्याला थोडा थोडा देणार आहात. ही खूप चांगली गोष्ट आहे आणि वेगळी गोष्ट आहे. त्याचप्रमाणे तुमच्या प्रत्येकाच्या बोलण्यातून शाळेविषयीची कृतज्ञता दिसून आली. मी सुद्धा आपल्या शाळेप्रती खूप खूप कृतज्ञ आहे, कारण मी सुद्धा शिक्षक म्हणून याच शाळेत घडले आणि मला या शाळेत काम करण्याची संधी मिळाली. आपण व्हर्च्युअली जरी भेटलो असलो तरी तुम्ही आम्हाला समक्ष भेटायला यावं अशी आमची इच्छा आहे. आम्हाला खूप आनंद होईल. पंढरपूरकर एक पालक असल्यामुळे आम्हाला बरेचदा भेटतो, पण तुम्ही सुद्धा या शाळेत तुमचं शाळेमध्ये नेहमीच स्वागत असेल. तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कुमुद विद्यामंदिर मराठी माध्यमाच्या शाळेतील 1995च्या बॅचमधील तुम्ही सर्व विद्यार्थी अत्यंत हुशार आणि चॅलेंजिंग असे होता आणि आजही तसेच आहात असे तुमचे व्हिडिओ पाहून वाटले. प्रत्येक मनुष्य आपले शालेय जीवन विसरू शकत नाही. शालेय जीवनात जे संस्कार होतात ते आयुष्यभर मुलांच्या वर्तनातून दिसून येत असतात. या संस्कारांचा एक भाग म्हणजे तुम्ही सर्व विद्यार्थी मिळून शाळेच्या पुनर्बांधणीसाठी करत असलेली आर्थिक मदत. त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. आणि हो, तुमच्या कामातून वेळ काढा आणि शाळेत येत जा. येणार ना? नक्की या. शाळा तुमची वाट पाहत आहे. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्वजण 1995च्या बॅचचे आमचे लाडके विद्यार्थी. खरंच अभिमान वाटतो आम्हाला. विसरला नाही तुम्ही आपल्या शाळेला. तुम्ही सर्वजण जरी एकाच ठिकाणी राहत नसलात तरी तुम्ही सर्वांनी मिळून शाळेसाठी जो कृतज्ञता निधी जमा केलेला आहे त्याबद्दल मी आपल्या शाळेच्या वतीने तुम्हा सर्वांचे शतशः आभार मानतो. धन्यवाद. ऐकलत ना? सगळ्या शिक्षकांना असेच वाटते आहे की तुम्ही आपल्या कुटुंबियांसोबत नवीन शाळेत यावे. तुमची साथ आम्हाला पुढेही अशीच मिळावी. तुमची भरभराट हो. तुमच्या करिअरमध्ये, व्यवसायामध्ये अधिकाधिक यश लाभो. पण हां, शाळेला मात्र विसरू नका. शुभ हस्ते पंथाना.